तर मंडई तोपर्यंत रेडी झालेले आहेत आणि आपल्या इकडे तेल ठेवलेलं ना ते तापलेलं आहे व्यवस्थित. तर तेलामध्ये सोडूया, बघू शकताय. कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू व्लॉग. तर मंडळी आजचा थंबनेल टायटल तुम्ही बघितलात. तर आज बनणार आहेत अंड्याचे पकोडे. एक पकोडा तर कशा प्रकारे बनणार आहेत तर ते बघायचं असेल तर आपल्याला जावं लागेल आईकडे पहिली गोष्ट तर. आणि पकोडे हे अंड्याचे म्हणजेच अंड्याची भजी तर आमच्यासाठी तर नवीनच आहे आणि किती जणांना माहिती आहे ते तर मला माहिती नाही, तुम्ही बघताय त्यांना. तर तुम्हाला मजा नक्कीच येणार आहे आणि ओव्हरऑल आम्ही पण आता मस्त मी सुद्धा आईसोबत आता अनुभव घेणार आहे, म्हणजे एक्सपिरियन्स करणार आहे कशा प्रकारे बनतात ते. तर चला जाऊया आईकडे. मंडळी आपण आलोय आईकडे आणि आई आज काय बनवतो? तर आज मी बनवते काहीतरी वेगळंच म्हणजे काय तर अंडी बघतायत, अंड्याची भजी बनवते. तर मी अंडी धुवून घेतली, पाण्यातच आहेत. तर आता ही आपण उकडत ठेवूया, उकडून घेऊया. सो इकडे आपला टोप तर रेडी झालेला आहे आणि मस्त गरम पाण्यात आता ही अंडी ना उकडून घेऊया. 6 अंडी आहेत. अंडी तर मंडळी आपली एकदम व्यवस्थित सोलून झालेली आहेत, तुम्ही बघू शकता. कवर काढून झालेले आहेत आणि आता मस्त किसणी घ्यायची आणि डायरेक्ट किसणीवरती अशी किसायला घ्यायची. तुम्ही बघू शकताय खालनं किस निघतोय. तुम्हाला सेपरेट वगैरे करायची गरज नाही. जेवढं मंडई किसायला जमेल ना तेवढं व्यवस्थित किसून घ्यायचा. आणि मंडळी ही रेसिपी मी स्वतः केलेली आहे हॉटेलमध्ये. बरेच जण नवीन असतील, कोणाला आता जे आहेत त्यांना माहिती नसेल की मी हॉटेल मॅनेजमेंट केलेलं आहे डिप्लोमा. आणि कुडामधील लेमन ग्रॉस हॉटेलमध्ये जवळजवळ 2 वर्ष मी तिकडे कामाला होतो. तर तेव्हा मी गेस्टसाठी ही डिश बनवलेली. आणि डिप्लोमा गोव्यात केलाय, गोव्यात पण होता, अगोडा ताज अगवाडामध्ये होतो, त्याच्यानंतर फॉर्च्यून मध्ये होतो बागा बीच जवळ, आणि त्याच्यानंतर मग कुडामध्ये आलोय. तर बऱ्याच जणांना असं वाटत, त्यामुळे मला या गोष्टीची आवड आहे मंडळी. चायनीज मला येतं व्यवस्थित बनवायला अगदी. चायनीजचं दुकानच होतं. सो आता ते क्षेत्र वेगळा राहिला, नाहीतर हे जर करत नसतो ना आता काय करत प्रत्येक ठिकाणचा अनुभव घेत आता शेवटी सगळं होऊन लायब्ररी मध्ये आहे. हा मंडळी माझा गोव्यावरनं इकडे येण्याचा रिझनच ते होता, पण जाऊन दे त्या गोष्टीला वेळ झाला भरपूर. पण आता फायनली जिकडे आईच्या इच्छा होती की मी कामाला गेलो पाहिजे तिकडे सध्या कामाला आहे, त्याच्यामुळे काय खुश एकदम, काय विषय नाही. आणि माझी जी आवड आहे ना ते पण करतोय, तर भरपूरच खुश. आणि पुढे पाठीचं व्यवस्थित सगळं झालं तर आम्ही काहीतरी हॉटेल लाईनच सुरू करू, कारण आवड तर भरपूर आहे याची. किसून तर झालेला आहे मंडळी आपला ग्रेट करून एकदम व्यवस्थित, आणि तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे झालेला आहे आपला टेक्स्चर आता. तर आता त्याच्यामध्ये आपल्याला ऍड करायचा आहे तो म्हणजे कांदा. त्यानंतर मंडळी तुम्ही बघू शकताय आलं लसूण पेस्ट, तुम्ही चॉप करून सुद्धा वापरू शकताय, तर आम्ही तर पेस्टच वापरतोय आता. त्याच्यानंतर इकडे कोथिंबीर आहे, त्याच्यानंतर मिरची, हळद ऍड केलेली आहे मंडळी. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मीठ, जी गोष्ट आमच्या रेसिपीमध्ये सगळ्यात जास्त बघणारे जे आपले लोक आहेत ना ते नोटीस करतात की मीठ. सगळ्या मंडळी ना आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे, जरा मिक्स करून घेऊया वरवर. आता मंडळी त्याच्यामध्ये ऍड करतोय ओवा, आणि तांदळाचं पीठ म्हणजे कुरकुरीत होण्यासाठी. तुम्ही कॉर्नफ्लॉवर पण तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वापरू शकताय. आणि फायनली आपलं बेसन. सगळं व्यवस्थित मंडई ना आता मिक्स करून घ्यायचं. आणि जसे तुम्ही कांदा भाजी बनवता ना सेम टू सेम तेवढाच बेसन वापरायचा, एकदम जास्त बेसन वापरायचा नाही. आणि तुम्हाला काय पाणी जास्त ऍड करायची गरज नाही याच्यामध्ये, कारण जेवढा घट्ट होईल तेवढा तुम्हाला चांगला, म्हणजे तुम्हाला जसे आकार वगैरे पाहिजेत बनवायचे तसे तुम्ही बनवू शकताय. मंडळी थोडक्यात आपलं आता बेसन
एकदम व्यवस्थित सगळा रेडी झालेला आहे. आणि आता तुम्हाला दाखवतो की तुम्हाला जर अंड्यासारखे सेम आकार बनवायचे असेल ना, आमचा जर चमचा छोटा आहे, तुम्हाला जर चमचा थोडासा मोठा पाहिजे, चमच्याला पाणी लावून घ्यायचं आणि आई बघा कशा प्रकारे वळते, तुम्ही बघू शकताय. अगदी सेम टू सेम तसे करायचे. चमच्यामध्ये थोडा घ्यायचा आणि दोन्ही साईडने करायचे. आता आईला सुद्धा नवीन आहे म्हणजे मी इकडे आईला 2 करून दाखवलेत ऑलरेडी, तुम्ही बघू शकता. हे बघा हे असे करायचे. बघा असं आकार आला पाहिजे सेम टू सेम, तसं तुम्ही बघताय. हो 1 2 हे 2 3 रेडी केलेत मी, बाकीची आई करते. आणि सोडल्यानंतर बाकी तुम्हाला कळेल कशा प्रकारे बनवणार आहोत. तर हे बघा आता परफेक्ट. थोडासा चमच्याला पाणी लावायचं आणि हात मात्र तुमचे क्लीन पाहिजे व्यवस्थित, आणि हाताला पण थोडं म्हणजे चिकटता कामाने अलगद घ्यायचं आणि दोन्ही साईडने दाबायचं मंडळी. हे बघा सेम टू सेम तुमच्या अंड्याचे आकार येणार बरोबर करेक्ट. आणि नंतर भाजल्यानंतर दिसायला एकदम जबरदस्त. तर तुम्हाला आता कळेलच कशा प्रकारे मी सांगतोय. सो पटापट आता वळून घेऊया. माझ्यासाठी पण हे नवीनच आहे, आईसाठी नवीनच आहे. आज पहिलीच रेसिपी असेल जी मी आईला सांगतोय. ओंकारकडून शिकते आज. हे बघा एकदम मस्त बनताय, जबरदस्त आणि इझी वाटतंय. आणि तुम्हाला हाताने पण हे करायचं, एवढे हे टेन्शन नाही. बघू शकता चमच्याने घ्यायचं आणि डायरेक्ट हाताला हे करायचं फक्त बस. ते तर मंडई तोपर्यंत रेडी झालेले आहेत. आणि आपल्या इकडे तेल ठेवलेलं ना ते तापलेलं आहे व्यवस्थित. तर तेलामध्ये सोडूया, तुम्ही बघू शकताय. आणि मंडई हे सोडताना थोडा लांबच राहायचा, कारण तेल उडू शकतं तुमच्या अंगावरती शक्यतो. त्याच्यामुळे तुम्ही जर अंड्याची चिल्ली वगैरे जर बनवलं असाल किंवा तुम्हाला माहिती असेल तर अंडी फुटतात, त्याला फेस येतो आणि मग बाहेर उडतात तेलाची चिटकारे. आणि याला कलर तर जबरदस्त येणार, फक्त तेल एकदम जास्त तापवायचं नाही, नाहीतर मंडई पटकन ना ते होतात, नंतर तुमचे काळे पण पडू शकतात. गोल्डन ब्राऊनच कलर आला पाहिजे एकदम मस्त. बघू शकताय कलर एकदम मस्तच दिसतोय. आणि तुम्हाला याला भाजायला मंडई जास्त वेळ लागणार नाही, कारण ऑलरेडी आपली जी अंडी आहेत ना ती ऑलरेडी उकडलेली होती, त्याच्यामुळे लगेच परतलं ते तुटतात. आणि तुम्हाला बोलत होतो ना, हे बघा थोडा थोडा तुम्हाला आता फेस दिसतोय ना, तो अंड्यांमध्ये निघतोच. बघू शकताय बघता बघता रेडी होत आलेले आहेत. आणि किती जबरदस्त दिसत आहेत बघा, कलर तर एकदम जबरदस्त आलाय. फायनली मंडळी आपली डिश रेडी झालेली आहे आणि आम्ही सगळे हॉलमध्ये आलोय, म्हणजे आता खाणार मस्त. तर बघू शकताय हे बघा आईने 1 पीस होता तो हे केलाय. तर या मंडळी खायला. आणि इकडे आहेत सगळे रेडी झालेले आहेत ते एकदम जबरदस्त. आणि बघा शेजवान चटणी. आईला खाऊन बघू दे टेस्ट करून. मस्त एकदम जबरदस्त. पप्पा घ्या. कलर बघू शकताय मंडळी, तुम्हाला लांबनं तसे वाटतायत. हे बघा एकदम पिवळ्या पिवळ्या आहेत, मस्त एकदम जबरदस्त. इकडे लाईटची थोडी कमी आहे त्याच्यामुळे. या मंडळी खायला. 1 नंबर आहे, करून बघा. आम्ही सांगून उपयोग नाही, करून बघा, खाऊन बघा आणि या मंडळी खाऊ. कसले पप्पांना माहिती नव्हतं मंडळी, पप्पा घराकडे नाही होते. तर यावा. चला मंडळी, एकदम क्रिस्पी झाले आमची मंडळी. या या खायला नक्की करून बघा मंडळी एकदा. आणि आमची पद्धत तुम्ही बघितलात घरगुती, त्याच्यामुळे जर आवडले असतील तर करून बघा. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, खाऊन बघा नंतर सांगा. या मंडळी हा करा, एकदम जबरदस्त. आणि शेजवान चटणी सोबत ते 1 नंबर. तर ओव्हरऑल मंडळी आमचं तर खाऊन झालेलं आहे आणि 1 नंबर टेस्ट होती. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा. तर आय होप तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजचा ब्लॉग, आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.